कोरमा पुरी खाल्ली आहे का तुम्ही? पहिले तुमचं स्वागत. आणि कोरमा म्हणजे तुर्किस्तानचा असा शब्द आहे आणि त्याचा मुख्य अर्थ असा होतो की पाणी न टाकता शिजवलेल्या भाज्या किंवा भाजून किंवा परतून शिजवलेल्या भाज्या. पहिले बघा तर भाज्या काय काय चिरून ठेवल्यात, बारीक चिरायच्यात. आता यामध्ये पाणी नाही टाकायचं आणि शिजवायचं कसं, तर त्याला दोन कारणं आहेत की ज्या भाज्या आहेत त्या एकदम बारीक चिरलेल्या आहेत आणि बारीक चिरल्यासमोर त्या लवकर शिजल्या जातील. आणि यामध्ये भरपूर ओल्या खोबऱ्याचा वापर आपण करणार, म्हणजे त्याचं ओल्या खोबऱ्याचं जे दूध असतं ते आपल्या कामात येईल. सोपं आहे. आता साधारण या भाज्या जर अर्धा किलो असेल तर एक वाटी कांदा, त्यानंतर एक 5-7 पाक्या लसणाच्या, एक वाटी ओलं खोबरं, आणि साधारण 1/2 वाटी खसखस याला आपण बारीक करून घेऊ. आणि हे अर्धवट झाल्यानंतर हे मिश्रण काढायचं. थोडी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडंसं पाणी. म्हणजे ही पेस्ट जी आहे ती छान स्मूथ होईल. तेल, आणि तेल गरम झाल्यावर सगळे मसाले, आणि हे सगळे मसाले त्यामध्ये तमालपत्र, मोठी विलायची, स्टारफूल, छोटी विलायची, हे तेलात सगळे थोडेसे परतल्यासारखे करायचे. आणि हे करत असतानाच, हे परतत असतानाच त्यामध्ये आपण पनीर घालूयात. आता तुम्ही म्हणाल की मसाल्यांबरोबर पनीर का घातलं, तर पनीर कसं आहे, पनीर थोडंसं आपल्याला तळून घेतलं तर ते भाजीबरोबर खाताना जास्त छान लागेल. पण पनीर तळायला नुसती पुन्हा दुसरी कढई करा, त्यापेक्षा यात जर केलं तर ते एकादे काम निघून जातं आणि स्वयंपाक करणं सोपं जातं. मग ते मसाल्यांबरोबर का घातलं, तर त्याला दोन कारणं आहेत. एक तर मसाल्यांबरोबर घातल्याने काय होईल की पनीरला तो मसाल्यांचा स्वाद लागेल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण नुसतं जर पनीर घातलं असतं तेलात तर हे भांडं स्टीलचं असल्यामुळे पनीर खाली चिकटलं असतं. मसाल्यांबरोबर घातल्यामुळे काय झालं की ते चिकटणार नाही. आणि हे पनीर असे ब्राउनीज झाल्यावर त्याला आपण काढून घेऊ. कहियात मसाले गेले तरी हरकत नाही. त्यानंतर हा आपला वाटलेला मसाला, आता हे मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलं. याचं हे जे पाणी आहे हे फक्त मध्ये थोडंसं आपण घालूयात, याशिवाय दुसरं पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. हे नुसतं परतून आपल्याला शिजवायचं आहे. साधारण तेल सुटेस्तोवर या मसाल्याला आपण परतून घेऊ. चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये आपण फ्लॉवर, गाजर आणि बटाटा घातला आहे. बटाट्याचं पाणी घालायचं नाही आणि नंतर ते मसाल्याचं जे पाणी आहे ते घालायचं. आता हा परतून परतून कोरमा आपल्याला शिजवून घ्यायचा. आता गंमत कशी आहे की तमालपत्राचं काम झालेलं आहे, तर आपण तमालपत्र जे आहेत ते काढून टाकू. आता या भाज्यांनासुद्धा थोडं पाणी सुटेल. आता भाज्यांना जे काय पाणी सुटेल त्या पाण्यातच त्याला शिजवायचं आहे आणि म्हणूनच त्याला कोरमा असं म्हणतात. पण तुम्हाला जर असं वाटलं की नाही थोडंसं पातळसर हवं आहे तर तुम्ही त्यामध्ये नारळाचं दूध वगैरे घालू शकता, म्हणजे अजून जास्त ते छान लागेल. काही लोक नुसतं दूधही घालतात. आणि पनीर जे आहे ते मात्र आता आपल्याला घालायचे आहेत, कारण ते थोडेसे तळल्यामुळे कडक झाले आहेत, ते या भाज्यांबरोबर शिजून अजून सॉफ्ट होतील. काही लोक काजू घालतात त्याच्यात, डिपेंड्स अपॉन यू की तुम्ही घालायचे की नाही घालायचे. हळद, थोडं तिखट
पनीर तळले. बघा आता या भाज्यांना कसं पाणी सुटलेलं आहे, त्याचंच त्या सगळ्या शिजतील. आणि हे मिसळून येण्यासाठी अगदी थोडंसं पाणी मी वापरतो आहे. हिरव्या भाज्या सगळ्यात शेवटी, त्याला एक वाफ येऊ देऊ. यात तुम्ही पाहिलं असेल की कुठलाही आपण वेगळा मसाला घातलेला नाही, म्हणजे खडा मसाला जो घातला आहे तेवढाच, पण दुसरा गरम मसाला किंवा अजून कुठला काळा मसाला असं काही घातलेलं नाही. धनेजिरे पावडरसुद्धा घातलेली नाही आहे. ती सगळ्यात शेवटी अगदी अर्धा चमचा धने पावडर आणि सगळ्या हिरव्या भाज्या. आता हिरव्या भाज्या शेवटी का, तर आत्ताच जर घातल्या तर त्या तशा बारीक आहेत, एकदम शिजायला जास्त वेळ लागणार नाही. आत्तापासून जर घातल्या तर त्याचा रंग बदलेल आणि मग खाण्यात मजा येणार नाही. कारण एक नूर आदमी दस नूर कपडा, जेवढा पदार्थ चवीला चांगला तेवढाच तो दिसायला सुद्धा अप्रतिम असावा, म्हणून हा खटाटोप. आता सगळ्यात शेवटी हिरव्या भाज्या, यामध्ये हिरवे मटार, फ्रेंच बीन्स, सिमला मिरची. आणि एक अर्धा चमचा धने पावडर, अगदी थोडंसं पाणी आणि हिरव्या भाज्यांपुरतं मीठ. हा आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजार मध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. आणि सर्वात शेवटी आपल्याला किसलेलं आलं घालायचं आहे, ते सर्वात शेवटी यासाठी, ते तुम्हाला जेव्हा तुम्ही हे कराल आणि सर्वात शेवटी आलं घालाल तेव्हा कळेल तो स्वाद काय असतो नेमका. बारीक यांनी आपण किसून घेते. एक 2 ते 3 मिनिटं झाकून लावून ठेवून देऊ. तर असा हा कोरमा वेगवेगळ्या पद्धतीने भारतात वेगवेगळ्या ठिकाणी बनवतात, पण पुरी बरोबर अप्रतिम लागतो. करा नक्की कोरमा, व्हेज कोरमा. पाहत राहा मास्टर रेसिपीज, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, काही सजेशन्स असतील त्या द्या आणि बेल आयकॉन दाबा, मात्र ते दाबायला विसरू नका. म्हणजे काय की जेणेकरून मी काय जे काय बनवतो ना, आमची मंडळी मेहनत करतात, त्या मेहनतीचं फळ म्हणजे तुमचं एक बटन जे आहे. Thanks. Thank you.